Students, in previous video, we have studied about the frequency of sound wave. So, sound waves are produced due to compressions and rarefactions that are takes place in the air. So, here see, such sound waves are produced in air and these are due to the vibrations of that object. Thus, that sound waves are passes from one place to the another place. So, compressions and refractions together forms one cycle of the wave. Now see, there are the frequencies which are produced by the sound waves. So, that is calculated by the unit called as the hertz. So, what is the frequency? We already studied about that. Now, after that, we made the simple type of jal taranga. So, there are the, according to the different frequencies, we heard the sound wave of the different types. So, then after we studied about the sound and music. So, there is a relation between the sound and music. Before we start to next part, observe and discuss. Identify the instruments and discuss sound production in them. इथं काही वाद्य दिलेली आहेत तर ती आयडेंटिफाय करायची आहेत आणि त्याच्याबद्दल त्याच्यामधून कशा प्रकारचा ध्वनी निर्माण होतो याच्याबद्दल डिस्कशन आपण करूयात. सो हियर फर्स्ट वन इज सितार, सेकंड वन इज शहनाई, थर्ड इंस्ट्रुमेंट इज फ्लूट, फोर्थ वन इज तबला, फिफ्थ वन इज संतूर, सिक्स्थ ब्युगल, सेवन्थ वन इज मँडोलिन अँड एट्थ इंस्ट्रुमेंट इज सॅक्सोफोन. सो हियर सी, याच्यामध्ये असे वेगळ्या प्रकारचे काय दिले तिथं वाद्य दिलेले आहेत, याच्यापैकी सितार, संतूर अँड मँडोलिन. सो दॅट आर द व्हायब्रेटिंग स्ट्रिंग इंस्ट्रुमेंट्स दॅट प्रोड्युसेस व्हायब्रेशन्स ऑफ द स्ट्रिंग्स दॅट प्रोड्युसेस द साऊंड. सो हियर सी, द ग्रेटर द टेन्शन इन द स्ट्रिंग द हायर इज द फ्रिक्वेन्सी ऑफ द साऊंड. द ग्रेटर vibrating length and the diameter the string the lower is the frequency of the sound. इथं आपल्याला हे स्ट्रिंग इंस्ट्रुमेंट्स आहेत, जेव्हा आपण या स्ट्रिंग म्हणजे तारांमधलं टेन्शन जे आहे तर ते वाढवतो तर तेव्हा तिथं आपल्याला हायर फ्रिक्वेन्सीचा साऊंड आपल्याला ऐकायला येतो. यानंतर फ्ल्यूट, सॅक्सोफोन और शहनाई, ऑल दीज आर द विंड इंस्ट्रुमेंट्स, ब्लोइंग इंस्ट्रुमेंट्स. Vibrating air column produces the sound. The greater the length of the column, the lower is the frequency of the sound. इथं फुंकल्याने का होत असतं, इथं एअर कॉलम्स जे आहेत तर त्यांच्यामध्ये व्हायब्रेशन्स तयार होतात. जेवढ्या त्या कॉलमची एअर कॉलमची लेंथ जास्त असते तर तेवढ्या लो फ्रिक्वेन्सीचा साऊंड आपल्याला इथं ऐकायला मिळतो. यानंतर नेक्स्ट तबला, दॅट इज अ पर्क्युशन इंस्ट्रुमेंट. तर याच्यामध्ये व्हायब्रेटिंग स्किन प्रोड्युसेस द साऊंड. ग्रेटर द टेन्शन इन द स्किन द हायर इज द फ्रिक्वेन्सी ऑफ द साऊंड. जेवढ्या त्या पडद्यामध्ये जास्त टेन्शन तर तेवढं काय असतं, याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी जे साऊंडची आहे तर ती जास्त असते. तसंच जेवढा थिकनेस स्किनचा जास्त तर तेवढं काय होत असतं, फ्रिक्वेन्सी जो आहे साऊंडचा तर तो लो असतो. So then next one is, so now today we are going to study about the sound produced by human. मानव निर्मित ध्वनी याच्याविषयी आपल्याला काय करायचं आहे, आजच्या या पाठामध्ये आजच्या या भागामध्ये आपल्याला माहिती पाहायची आहे. सो आयदर वी स्पीक अ लिटिल लाऊडली ऑर सिंग अ सॉन्ग ऑर प्रोड्यूस द हमिंग साऊंड लाईक अ बी अँड पुट युअर फिंगर्स ऑन युअर थ्रोट. सो डू यू फील सम व्हायब्रेशन्स, तुम्ही थोडंसं मोठ्याने बोला
किंवा गाणं गा किंवा मधमाशांसारखा गुंजारव जो आवाज आहे तर तो काढत असताना तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या घशावर ही बोटं तुमची ठेवायची आहेत. तिथं तुम्हाला काय जाणवतं का, सो इन द ह्युमन्स साऊंड इज प्रोड्युस्ड इन द लॅरिंग्स. तर आपल्या ह्युमन बिईंगमध्ये आपल्यामध्ये साऊंड जो आहे तर तो स्वरयंत्र जे आहेत म्हणजेच लॅरिंग्स याच्यामध्ये हा साऊंड का होतो, प्रोड्यूस होतो. इथं जेव्हा आपण आपली बोटं या आपल्या घशावर ठेवतो तर तेव्हा आपल्याला तिथं काय होतं, व्हायब्रेशन्स जाणवतात. सो व्हाईल सॉलोइंग द फूड वी कॅन फील विथ आवर फिंगर्स अ हार्ड बंप दॅट सीम्स टू मूव. जेव्हा आपण घास गिळत असतो तर तेव्हा इथं घशाच्या तिथं एक छोटासा उंचवटा जो आहे त्याची मुवमेंट झालेली आपल्याला दिसते. सो दॅट इज मुवेबल. सो दिस इज नथिंग बट अ लॅरिंग्स. आणि ते म्हणजेच काय असतं, लॅरिंग्स असतात, स्वरयंत्र असतात. सो सी ॲज शोन इन द फिगर, सी हियर इट इज अ अप्पर एंड ऑफ द विंड पाईप. इथं काय होतं, विंड पाईप जो आहे म्हणजे श्वासनलिका आहे त्याच्या वरचं जे वरचा जो भाग आहे, वरचं जे टोक आहे, तर तिथं काय होतं आपल्याला हे लॅरिंग जे आहे तर ते इथं डायग्रॅममध्ये आपल्याला दाखवलेलं आहे. सो टू वोकल कॉर्ड्स आर स्ट्रेच्ड अक्रॉस द व्हॉइस बॉक्स ऑर लॅरिंग्स इन सच अ वे दॅट इट लीव्ज अ नॅरो स्लिट बिटवीन देम फॉर द पॅसेज ऑफ द एअर. आता इथं काय कशा प्रकारचं स्ट्रक्चर असतं बघा, याच्यामध्ये या लॅरिंग्समध्ये देर आर टू वोकल कॉर्ड्स म्हणजे दोन काय असतात, स्वरतंतू असतात जे काय असतात, स्ट्रेच झालेले असतात अक्रॉस अ व्हाई बॉक्स. तर स्वरयंत्रामध्ये काय असतात हे त्याचं स्ट्रेचिंग झालेलं असतं. तर इथं तर अशा प्रकारची त्याची रचना असते की जे दोन काय असतात हे वोकल जे कॉर्ड्स आहेत तर त्याच्यामध्ये काय असतं, एक स्लीट असतं, बारीकशी चीर असते. सो त्याच्यामधून काय होत असते, हवा आत जात असते. सो दॅट इज द पॅसेज ऑफ द एअर. आता बघा, वेन द लंग्स फोर्स एअर थ्रू द स्लीट द वोकल कॉर्ड्स व्हायब्रेट. जेव्हा आपण काय करतो लंग्समध्ये आतमध्ये हवा घेतो तर तेव्हा काय होत असतं, त्या वोकल कॉर्ड्सचं काय होतं, व्हायब्रेशन होतं, प्रोड्युसिंग द साऊंड. आणि त्याच्यामुळे काय होतं, आवाज जो आहे तर त्याची निर्मिती होत असते. आता इथं काय होतं बघा, जेव्हा श्वासामार्फत हवा काय होते आतमध्ये घेतली जाते श्वासनलिकेमधून, तर तेव्हा ते जे स्लिट्स जे आहे किंवा वोकल कॉर्ड्स आहेत स्वरतंतू याच्यामध्ये जे काही आहे स्लिट आहे, चीर आहे, त्याच्यामधून काय होते, हवा ही पास आउट होत असते. त्याच्यामुळे त्या वोकल कॉर्ड्समध्ये व्हायब्रेशन्स होतात आणि मग काय होते, साऊंड जे प्रोड्यूस होतं तिथे. मसल्स अटॅच्ड टू द वोकल कॉर्ड्स कॅन मेक द कॉर्ड्स टाईट ऑफ लूज. आता हे जे वोकल कॉर्ड्स आहेत म्हणजे स्वरतंतू आहेत तर त्यांना मसल्स काय झालेले असतात, अटॅच्ड झालेले असतात. हे मसल्स काय करतात, त्या वोकल कॉर्ड्सना स्ट्रेट किंवा काय करतात, थोडंसं लूज करतात, टायटन करतात किंवा लूज करतात. आणि त्याच्यामुळे काय होत असतं, फ्रिक्वेन्सी ऑफ द साऊंड दॅट गेट चेंजेस. आता व्हेन लोकल कॉर्ड्स आर टाईट अँड थिन द टाईप ऑर क्वालिटी ऑफ द व्हॉइस इज डिफरंट. जेव्हा काय होत असतात, हे वोकल कॉर्ड्स जे आहेत तर ते एकदम टाईट किंवा काय असतात, थिन असतात, तर तेव्हा वेगळ्या प्रकारचा किंवा क्वालिटीचा जो आवाज आहे तर तो ध्वनी जो आहे तर तो आपल्याला ऐकायला मिळतो. सो हिअर फॉर एक्झाम्पल ही ॲक्टिव्हिटी आपण समजावून घेऊ शकतो. एका ॲक्टिव्हिटीच्या थ्रू आपण हे काय करू शकतो, ही प्रोसेस जी आहे कशी होते हे आपण काय करू शकतो, आपण समजून घेऊ शकतो. टेक टू रबर स्ट्रिप्स ऑफ अनयुज्ड बायसिकल ट्यूब. सायकलच्या जे ट्यूब्स असतात, चाकाच्या आतमध्ये ज्या रबरी ट्यूब असतात अनयुज्ड जे रिकामे किंवा खराब झालेले आहे, तर त्याच्यापैकी दोन काय करायच्या, तशा रबरी स्ट्रिप्स ज्या आहेत तर त्या काय करायच्या, काढून घ्यायच्या, चौकोनी कापून घ्यायच्या. प्लेस दीज टू स्ट्रिप्स वन अबव द अनदर अँड स्ट्रेच देम टाईट. आता हे जे दोन्ही रबरीचे तुकडे आहेत तर ते एकमेकांच्या वर ठेवायचे आणि त्याला काय करायचं, साईडनी स्ट्रेच करायचं म्हणजे ताणवायचं आहे. नाव
ब्लो एअर थ्रू द गॅप बिटवीन देम. आता या दोन स्ट्रीपच्या मध्ये जे गॅप असतं तिथं काय करायचं, फुंकायचं आहे आपल्याला. ॲज द एअर दॅट ब्लोज थ्रू द गॅप बिटवीन द रबर स्ट्रीप्स द साऊंड इज प्रोड्युस्ड. जसं आपण काय करतो त्या स्लीटमध्ये काय करतो, ती जी खाच आहे तिथं फुंकतो, तर तसं आपल्याला तिथं आवाज प्रोड्यूस झालेला आपल्याला दिसतो किंवा ध्वनी निर्मिती होते. सो ह्युमन लॅरिंग्स वर्क्स सेम ऑर सिमिलर लाईक दॅट वे. आणि अशाच प्रकारे काय होत असतं, आपल्या ह्युमनमध्ये असणारे जे लॅरिंग्स आहेत म्हणजे स्वर जी यंत्र आहेत, तर ती कार्य करत असतात. फॉर एक्झाम्पल, हे तुम्ही आणखीन असं करू शकता बघा, दोन लांबट आकाराची पानं घ्यायची आणि ती एकमेकांच्यावर, झाडाची पानं असतात तर ती घ्या, दोन्ही एकमेकांवर ठेवा, ती दोन्ही टोकांना धरा दोन्ही बोटांनी, आणि मग काय करायचं, त्याच्यामध्ये मध्ये म्हणजे दोन पानांच्या मध्ये फुंकला असता तिथे पण आपल्याला काय होतो, हा साऊंड प्रोड्यूस झालेला दिसतो. सेम काय होतं, लॅरिंगचं फंक्शन पण त्याच प्रकाराने होतं. लॅरिंग्समध्ये काय असतात, दोन वोकल कॉर्ड्स आहेत म्हणजे स्वरतंतू आहेत जे एकमेकांवर बसवलेले आहेत. या दोन्हींच्या मध्ये काय आहे, एक स्लिट आहे. जेव्हा हवा काय होते याच्यामधून पास आउट होत असते, तेव्हा त्या वोकल कॉर्ड्समध्ये व्हायब्रेशन्स आपल्याला दिसतात आणि व्हायब्रेट होऊन काय होतं, वोकल कॉर्ड्समधून किंवा या लॅरिंग्समधून साऊंड जो आहे तर तो प्रोड्यूस झालेला आपल्याला दिसतो. सो सी हियर, वोकल कॉर्ड्स आर 20 सेंटीमीटर इन लेंथ इन मेल्स अँड अबाउट 50 सेंटीमीटर इन फिमेल्स अँड इवन दॅट इज स्मॉलर इन चिल्ड्रन्स. वोकल कॉर्ड्स आहेत तर त्याची लांबी प्रत्येकामध्ये काय असणार आहे, वेगळी असते. जसं मेल्समध्ये ही 20 सेंटीमीटर आहे, फिमेल्समध्ये 15 सेंटीमीटर अँड इवन दॅट इज स्मॉलर इन द चिल्ड्रन्स. तर चिल्ड्रन्समध्ये आणखीन काय असतं, या वोकल जे कॉर्ड्स आहेत तर लांबी खूप कमी असते आणि त्याच्यामुळं देअरफोर व्हॉइस इन मेल्स फिमेल अँड चिल्ड्रन्स दॅट आर डिफरंट. आणि त्याच्यामुळं जी ध्वनी निर्मिती होत असते मेल्समध्ये फिमेल्समध्ये किंवा चिल्ड्रन्समध्ये, ही काय असते, वेगवेगळ्या प्रकारची असते, हे नेहमी लक्षात ठेवा. यानंतर इथं एक कृती करायला सांगितलेली आहे, ट्राय दिस, प्रोड्यूस अ साऊंड ऑफ भो भो जस्ट लाईक अ डॉग बार्किंग अँड मियाँ मियाँ जस्ट लाईक अ मिविंग कॅट. केअरफुली नोटीस द टेन्शन ऑन द वोकल कॉर्ड्स वेन यू प्रोड्यूस दीज साऊंड्स. डू यू फील दॅट द टेन्शन ऑन द वोकल कॉर्ड्स चेंजेस वेन यू प्रोड्यूस द दीज टू डिफरंट साऊंड्स. आता कोणती कृती करायची पहा, इथे आपण कुत्र्याचा भुंकण्याचा भो भो जो साऊंड आहे, जसा कुत्रा भुंकतो तसा आवाज काय करायचा, इथं ध्वनी निर्मिती करायची आहे. आणि नंतर काय करायचं, मियाँ मियाँ जो मांजराचा आवाज आहे तर तो काय करायचा, आपल्याला काढायचा आहे. जेव्हा आपण हे ध्वनी निर्माण करत असतो तर तेव्हा काय करायचं, आपण आपले जे वोकल कॉर्ड्स आहेत तर तिथे काय करायचं, फिल आउट करायचं आहे. आणि आपण या दोन्ही आवाजामध्ये त्याच्या फ्रिक्वेन्सीमध्ये किंवा त्या वोकल कॉर्ड्सवर आलेलं जे टेन्शन आहे त्याच्यामध्ये काय चेंज होतो याचं काय करायचं, आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे. ही ॲक्टिव्हिटी तुम्ही सहजपणे करून बघू शकता. याच्यानंतर आता नेक्स्ट जो पार्ट आहे तर तिकडे आपण बोलूया. सो दॅट नेक्स्ट पार्ट इज साऊंड जनरेशन बाय लाऊड स्पीकर. Now we will discuss about sound generation by loudspeaker. So you know that sound can be produced using the loudspeaker. हे तुम्हाला माहितीच आहे की loudspeaker जो आहे तर ज्याचा यूज करून आपण काय करू शकतो, साऊंड प्रोड्यूस करू शकतो. Now see here, the internal arrangement in the loudspeaker, it is shown in the figure here. So in the form of cross sectional views in the figure, internal arrangement in the loudspeaker that is shown
in the figure in the form of cross-sectional view. See here, it consists of a permanent magnet. So here, a coil is wound around it and its current flows through this coil. आता इथे आपल्याला या क्रॉस सेक्शन जो आहे तर त्याच्या फॉर्ममध्ये इथे आपल्याला लाऊडस्पीकरची रचना इथे आपल्याला दिसते. याच्यामध्ये एक असतो परमनंट मॅग्नेट आहे. या परमनंट मॅग्नेटमध्ये एक कॉईल काय आहे इथं गुंडाळली आहे या मॅग्नेटच्या भोवती, आणि ती जी कॉईल आहे तर ती काय केली आहे बाहेर त्याच्यामध्ये तर हे काय केलं इथं जॉईन केलेलं आहे. सो हिअर करंट इज प्रोड्युस्ड इन दिस कॉईल. तर या कॉईलमध्ये काय होतो करंट प्रोड्यूस होत असतो. नाव सी व्हाईल करंट फ्लोज थ्रू द कॉईल. आता जेव्हा या कॉईलमधून काय होत असतं करंट फ्लो होत असतो सो दॅट कॉईल अल्सो जनरेट्स द मॅग्नेटिक फील्ड. जेव्हा हा जो फ्लो आहे करंट जो आहे तर तो या कॉईलमधून काय होतो फ्लो होत असतो. तर या कॉईलच्या भोवतीसुद्धा काय होतं मॅग्नेटिक फील्ड जे आहे चुंबकीय क्षेत्राची निर्मिती होत असते. सो धीस हॅव लर्न्ड अर्लियर इन द चॅप्टर इन धीस बुक. हे तुम्ही यापूर्वीच आपण काय केलं याच आपण बुकमध्ये यावर्षी आपण हे काय केलं शिकलेलो आहोत की जेव्हा एखाद्या कॉईलला काय केलं आपण त्याच्यामधून करंट फ्लो केला तर त्याच्या भोवती काय होत असतं मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस होत असतं. नाव सी यू मस्ट हॅव सीन that the two magnets are brought near to each other, they move depending on their positions. आता हे पण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही हे पण पाहिलेलं आहे की जेव्हा दोन मॅग्नेट जे आहेत तर ते एकमेकांच्या जवळ आणले जातात तर तेव्हा काय होत असतं त्याच्या त्या कंडिशननुसार किंवा त्यांच्या ज्या पोझिशन्स आहेत तर त्याच्यानुसार काय होत असतं त्यांच्यामध्ये मुवमेंट झालेली आपल्याला दिसते. फॉर एक्झाम्पल बघा, जेव्हा आपण मॅग्नेटचे एन आणि एन पोल काय करतो एकत्र आणतो तर तेव्हा त्याच्यामध्ये काय होतं रिपल्शन होतं. किंवा जेव्हा आपण मॅग्नेटचे अनलाईक पोल्स म्हणजे एन आणि एस पोल काय करतो एकत्र आणतो तर तेव्हा त्याच्यामध्ये अट्रॅक्शन होत असतो. सो देअर इज अ मुवमेंट दॅट टेक्स प्लेस इन द मॅग्नेट अकॉर्डिंग टू देअर पोझिशन्स. सो इन द सेम वे, त्याचप्रमाणे बघा जेव्हा इथं काय होत असतं इन द सेम वे हिअर डिपेंडिंग अपॉन द मॅग्नेटिक फील्ड दॅट इज क्रिएटेड ड्यू टू द कॉईल मूव्ह बॅक अँड फोर्थ. आता जेव्हा आपण करंट पास करतो या कॉईलमधून तेव्हा इथं मॅग्नेटिक फील्ड तयार होत असतं. आता यामध्ये जर दोन मॅग्नेट काय केले आपण एकत्र आणले तर त्यांच्यामध्ये काय होतं त्याच्या त्या पोझिशननुसार काय होतं मुवमेंट होते. तशीच काय होत असतं सेम तशीच पोझिशन इथं होत असते. इथं काय होत असतं दोन वेगळ्या प्रकारचे मॅग्नेटिक फील्डमुळं कॉईल काय होत असते कॉईलमध्ये मुवमेंट दिसून येते. सो दॅट मूव्ज बॅक अँड फोर्थ मागे पुढे अशा प्रकारची मुवमेंट या कॉईलमध्ये आपल्याला दिसून येत असते. सो द फ्रिक्वेन्सी अँड ॲम्प्लिट्यूड ऑफ द मुवमेंट ऑफ द दॅट कॉईल सो दॅट डिपेंड्स अपॉन द व्हायब्रेशन्स इन द करंट फ्लोईंग थ्रू द कॉईल. पण याच्यामध्ये किती प्रमाणात काय होतो हा हे जे कॉईल आहे याच्या हा मूव होतो बॅक अँड फोर्थला किंवा त्याचा ॲम्प्लिट्यूड म्हणजे आयाम किती आहे हे या कॉईलमध्ये किती प्रमाणात आपण काय करतो आहे करंट पास करतो याच्यावर हे काय असतं डिपेंड असतं. सो दॅट फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट ॲम्प्लिट्यूडवर काय असतं ही जी मुवमेंट आहे तर ती डिपेंड असते. सो ॲज द कॉईल मूव्ह जसं काय होते कॉईल मूव्ह व्हायला सुरुवात होते द कोनिकल स्क्रीन ऑफ द लाऊडस्पीकर सो विच अटॅच्ड टू द कॉईल दॅट अल्सो मूव्ह बॅक अँड फोर्थ. जसं या कॉईलमध्ये मुवमेंट सुरू होत असते तर तसं हे जे कोनिकल काय आहे स्क्रीन आहे तर त्याच्यामध्ये पण काय होतात याच्यानुसार व्हायब्रेशन्स बॅक अँड फोर्थ जे व्हायब्रेशन्स आहेत तर ते स्टार्ट होतात. म्हणजे स्क्रीन जो आहे तर तो पण काय होतो मूव्ह व्हायला सुरुवात होते मागे पुढे काय होते त्याची हालचाल सुरू होते ज्याप्रमाणे कॉईल काय होत असतं मूव होत असतं त्याप्रमाणे. सो वी हॅव सीन दॅट ड्यू टू द बॅक अँड फोर्थ मोशन ऑफ द प्रॉन्ग्स ऑफ द ट्युनिंग फोर्थ साऊंड इज साऊंड वेव्ज आर प्रोड्युसर. तर या चॅप्टरमध्ये आपण हे असं शिकलो की जेव्हा फोर्क जे आहेत
म्हणजे ट्युनिंग फोर्कमध्ये जे फोर्क्स असतात तर त्या फोर्कमध्ये असणारे जे प्रॉन्ग्स आहेत त्याच्यामध्ये काय होते जेव्हा बॅक अँड फोर्थ काय होते मुवमेंट होत असते तर त्या मुवमेंटमुळे काय होत असते त्याच्या ज्या सराउंडिंग जी एअर आहे त्याच्यामध्ये कॉम्प्रेशन्स आणि रेरिफॅक्शन्स तयार होतात आणि साऊंड वेव्ह काय होते प्रोड्यूस होते अँड दॅट पासेस फ्रॉम वन प्लेस टू द अनदर वन. सो हिअर इन दी सेम वे इथे सुद्धा काय होतं सेम कसे होते तशाच प्रकारची कंडिशन इथं तयार झालेली असते. सो हिअर ड्यू टू द बॅक अँड फोर्थ मोशन ऑफ द लाऊड स्पीकर स्क्रीन द साऊंड वेव्ह आर प्रोड्यूस इन द एअर. इथं स्क्रीन काय होतं या कॉईलचं काय होते मुवमेंट व्हायला सुरुवात होते तसं स्क्रीन जे आहे तर ते पण काय होतं बॅक अँड फोर्थ मूव होतं जसं याची मुवमेंट होते. सो दॅट मुवमेंट अराउंड द एअर दॅट ऑल्सो गेट त्याच्यामध्ये पण काय होतात हे व्हायब्रेशन्स किंवा कॉम्प्रेशन आणि रिफ्लेक्शन तयार होतात आणि काय होतं साऊंड वेव्स जो आहे तर तो जनरेट होत असतो ॲट द सेम वे लाईक इन द ट्युनिंग फोर्क. सो हिअर साऊंड वेव्ज आर प्रोड्युस्ड इन द एअर. सो यू कॅन फील दीज व्हायब्रेशन्स ऑफ द लाऊड स्पीकर स्क्रीन जस्ट बाय जेंटली टचिंग द स्क्रीन ऑफ द लाऊड स्पीकर विच इज प्रोड्युसिंग साऊंड. तर तुम्ही हे तुम्हाला जाणवू शकतं की जेव्हा एखाद्या लाऊडस्पीकरमधून काय होतो साऊंड प्रोड्यूस होत असतो तर त्याच्या तुम्ही काय करू शकता स्क्रीन जी असते तर त्या स्क्रीनला तुम्ही थोडंसं टच करून तुम्हाला ते व्हायब्रेशन जे आहे तर ते जाणवू शकतात जेव्हा या लाऊडस्पीकरमधून साऊंड प्रोड्यूस होत असतो तेव्हा. सो व्हेरी लाऊड साऊंड कॅन बी प्रोड्यूस्ड बाय युझिंग द लाऊडस्पीकर. आणि हे तुम्हाला माहिती आहे की लाऊडस्पीकरचा यूज करून आपण खूप मोठ्या प्रकारचा ध्वनी जो आहे तर तो निर्माण आपण करू शकतो. सो देअरफोर लाऊडस्पीकर्स आर यूज इन पब्लिक प्लेसेस. तर इथं काय केलं जातात बऱ्याच वेळेला म्हणून काय केलं तर खूप मोठा आवाज आपण तयार ह्याच्यामध्ये निर्माण करू शकतो आणि म्हणून हे जे लाऊडस्पीकर्स असतात हे पब्लिक प्लेसेसमध्ये म्हणजे सार्वजनिक ठिकाणी आपण लावतो. हावेवर वी हॅव लर्न दॅट लास्ट इयर इफ साऊंड लेवल इज अराउंड 100 decibels द साऊंड दॅट प्रोड्यूस्ड कॅन बी हार्मफुल टू अस. हे आपण मागच्या वर्षी शिकलो आहे बघा की जर 100 decibelच्या का असेल जास्त साऊंड जिथे जर प्रोड्यूस होत असेल तर तो साऊंड जो आहे तर तो आपल्या हेल्थसाठी काय असतो हार्मफुल असतो तो धोकादायक असू शकतो. सो देअरफोर ऑल्दो द लाऊड स्पीकर कॅन जनरेट व्हेरी लाऊड साऊंड देअर मस्ट बी अ लिमिट ऑफ इट्स लाऊडनेस. जरी इथं लाऊडस्पीकरमधून खूप मोठा जरी आवाज इथं निर्माण होत असला तरी पण खूप मोठा आवाज जनरेट जरी होत असला तरी पण तिथं त्याचा ध्वनीचा जो लाऊडनेस आहे त्याच्या साऊंडचा जो लाऊडनेस आहे तर तो काय व्हायला करायला पाहिजे दॅट मस्ट कीप इन लिमिट. तो काय करायला पाहिजे एका मर्यादेपर्यंतच ठेवायला पाहिजे. सो इथं आपल्याला काय लक्षात आलं बघा डेसिबल इट इज अ युनिट टू मेजर द लाऊडनेस ऑफ साऊंड. हे काय आहे लाऊडनेस मेजर करण्याचं एक काय आहे युनिट आहे. सो नाऊ ट्राय दिस हे तुम्ही ट्राय करून पाहू शकता. पहा देर इज अँड ॲप मे दॅट बी अवेलेबल ऑन द सेलफोन्स टू मेजर द लाऊडनेस ऑफ द साऊंड इन द डेसिबल. तर जे मोबाईल फोन्स असतात तर त्याच्यावर एक ॲप आहे जे काय करतं साऊंडचा लाऊडनेस जो आहे म्हणजे ध्वनीची जी काय लाऊडनेस आहे किती मोठा ध्वनी काय होतोय तयार होतोय तर ते मेजर करण्याचं काय आहे एक ॲप आहे. विथ द हेल्प ऑफ युअर पॅरेंट्स यूज दिस हॅप ॲप टू मेजर द साऊंड लेवल ऑफ द साऊंड फ्रॉम द लाऊडस्पीकर ॲट द सम पब्लिक प्लेसेस. आता तुम्ही तुमच्या पालकांच्या मदतीनं काय करायचं हे ॲप यूज करून पब्लिक प्लेसमध्ये जे काय लाऊडस्पीकर लावलेले असतात तर त्या लाऊडस्पीकरमध्ये असणाऱ्या साऊंडचा जो लाऊडनेस आहे तर त्याची लेवल तुम्ही काय करू शकता मेजर करू शकता. मेजर द साऊंड लेवल ॲट डिफरंट डिस्टन्स फ्रॉम द लाऊडस्पीकर. शिवाय आपण तुम्ही काय करू शकता लाऊडस्पीकर जिथं आहे तिथून काय करू शकता वेगळ्या ठिकाणांवरून या हा जो
लाउडनेस आहे तर तो तुम्ही मेजर करू शकता. सो डू यू ऑब्झर्व सम रिलेशन बिटवीन द डिस्टन्स फ्रॉम द लाउडस्पीकर अँड साऊंड लेवल. तर इथं तुम्ही याच्यामध्ये काय रिलेशन आहे, म्हणजे जसं त्या सोर्सपासून तुम्ही लांब जात जाल तर तसं त्याचा जो लाउडनेस आहे त्या लाउडस्पीकरचा आणि त्याची जी साऊंड लेवल आहे तर तो का होतो, याच्यामध्ये काय रिलेशन आहे याचं पण तुम्ही ऑब्झर्वेशन करू शकता. अँड यू मस्ट ऑलवेज रिमेंबर दॅट, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की वी शुड टेक केअर ऑफ अदर्स आर नॉट डिस्टर्ब वेन वी स्टडी साऊंड अँड इट्स प्रोडक्शन. आता हे नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा आपण ध्वनी आणि ध्वनिनिर्मितीचा जेव्हा काय करत असतो, अभ्यास करत असतो, तर तेव्हा आपल्या त्या साऊंड प्रोडक्शनमुळे इतर कोणालाही त्याच्यामध्ये त्रास होणार नाही, तर याची केअर काळजी आपण घेणं खूप काय आहे गरजेचं आहे. साऊंड पोल्युशन इज द मेजर कॉज अफेक्टिंग ऑन द एन्व्हायरमेंट अँड सोशल हेल्थ. साऊंड प्रोडक्शन जे आहे म्हणजे खूप मोठा ध्वनी निर्माण होतो तर त्याच्यामधून साऊंड पोल्युशन तयार होत असतं अँड दॅट साऊंड पोल्युशन इट इज अ व्हेरी मच अफेक्टेड ऑन द एन्व्हायरमेंट अँड आवर सोशल हेल्थ. हे आपल्या पर्यावरणावर आणि आपल्या आरोग्यावर काय असतं परिणाम करत असतं साऊंड पोल्युशन जे आहे तर ते. अँड हेन्स आणि म्हणून काय करायला पाहिजे, वी शूड फाइंड द वेज टू अवॉइड द साऊंड पोल्युशन. आणि म्हणून आपल्याला हे जे ध्वनी प्रदूषण होत असतं हे कसं टाळता येईल याच्याकडे आपण लक्ष देणे खूप काय आहे गरजेचं आहे. हे आपण नेहमी लक्षात ठेवायचं की जो जास्त लाऊडनेस जो आहे तर तो कसा टाळता येईल इकडं आपलं लक्ष असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून इतर कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा त्याच्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी नेहमी आपण घेतली पाहिजे. सो हियर वी कम्प्लीट धिस चॅप्टर दॅट इज साऊंड. साऊंड हा जो चॅप्टर आहे इथे आपण काय केला आहे तो आता कम्प्लीट केलेला आहे. सो वी डिस्कस अबाउट दिस इन आफ्टर वर्ड्स व्हिडिओ.